फ्रेंड, वेलकम बॅक टू चॅनल श्रद्धा जाधव. गुड मॉर्निंग. तर आता सकाळ झाली पण वातावरण इतकं थंड वातावरण आहे. सकाळपासून म्हणजे सूर्य पण नाही बघितलेला, इतकं थंड वातावरण आहे. पूर्ण पावसासारखं झालं आहे. पाऊस तर काही पडलेला नाही आहे, पण इतकी थंडी वाजते आज सकाळपासून. मी तुम्हाला आहे ना बाहेरचं नेचर दाखवते कशा प्रकारे झालं आहे. एकदम म्हणजे इतकं थंड वातावरण झालं आहे, म्हणजे पाऊस पडण्याच्या आधी किती थंड वातावरण होतं अशा प्रकारे वातावरण झालंय. पण हवा बघा किती चालली, इतकी हवा चालू आहे. सूर्य तर सकाळपासून मी बघितलेला नाही. असं आहे, सूर्य खरंच नाही बघितलाय सकाळपासून. किती हवा चालू आहे ना, छान वाटतंय. पण मग थंडी खूप वाजते आज. काय काय आणलं दाखव. काय काय घेऊन आलं पाहू ना आता. शेवटी तेच केलं. कोणच आणले सॉक्स का बरं आणले? एकाच पिशवीत सगळं घालून आलो. नारळ पाणी चिकू कसे किलो? 60 रुपयाचे पाऊश, अर्धा किलो चिकू. संत्रा आईस्क्रीम कोण तुझा घेतला का? ॲपल, संत्रा, चिकू, आईस्क्रीम. ॲपल संत्रा तर ठेवलं आहे फ्रीजमध्ये, पण चिकू तर काय ठेवू शकत नाही. चिकूवरतीच ठेवावं लागतील. सकाळी नाश्त्यासाठी मी पास्ता बनवला होता. खूप सुंदर झाला होता बघा, तुम्हाला पण दिसेल. आणि टेस्टला पण खूप छान, एकदम सिंपल, काहीच नव्हतं टाकलेलं, पण एकदम छान झाला. मी त्या दिवशी म्हटलं होतं तसंच झालं. त्याने जेव्हा मोठं नारळ काढलं मला लगेच समजलं काही हे नारळ फुटणार नाही म्हणून. तेच झालं होतं. ते काय करते, पार्सल म्हटलं की असे नारळ काढता, त्याच्यामध्ये ना पाणी खूप कमी राहतं, मध्ये मलाई राहते. पण मग मलाई काढण्यासाठी आपल्याकडे एवढं मोठं काय हत्यार काहीच नसतं. आता इतकं कडक आहे ते, पूर्ण नारळ झालाय त्याच्यामध्ये. मला वाटलंच होतं, तेच झालं. बघते मी, फोडते कसं तरी. बघा किती क्रीम आली आहे. आणि याच्यामध्ये ना इतकं म्हणजे ना छोटा ग्लास भरेल एवढं सुद्धा पाणी, 10 ml पाणी बिन नाही निघाल त्याच्यात. आता हे फोडायचं कसं सांग बरं. मला वाटलंच होतं, तेच झालं. आता काय करणार आहे. हे मोठ्या नारळाचं असंच राहतं, हे ना फुटत नाही यांचं, आणि पाणी खूप कमी राहतं. आणि पार्सल म्हटलं का ते असेच नारळ देत राहते. बघू आता, फोडून बघते, फुटलं तर दाखवेल. माझ्याच्याने फुटणं काही शक्य नाही. दगड आणून पाहिला, माझा चाकू पण तुटला, हे काय फुटत नाही आहे. त्याच्यामुळं जाऊ द्या, बघू. हजबंड आल्यानंतर फोडतील, नाही तर जाऊ द्या तसंच. मग काय करणार आता, चाकू काय करायचं. सकाळच्या भाजीची तयारी आत्ताच. सकाळपासून थंड वातावरण असल्यामुळे ना 3 ते 4 वेळेपर्यंत आत्तापर्यंत चहा पिऊन झाला आहे. तरी पण असंच वाटतंय की चहा पिलं पाहिजे. या थंडीच्या दिवसात इतका चहा पितं माणूस, पण मी नाही पिला पाहिजे. पण तरी मला असं वाटतं खूप चहा प्यावा, खूप चहा. दूध आणायला विसरली होती मी. आत्ता दूध घेऊन आले 5 वाजता, पण दूध खराब झालं आहे. सकाळचं दूध मी आत्ता घेऊन आले,
म्हणजे सकाळी 10 वाजेचं दूध मी आता 5 वाजता आणलंय. तिने त्या बाईने फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलं. दूध पूर्ण खराब झालंय. आता मी काय केलंय, दूध गरम केलंय, त्याच्यात निंबू टाकलंय. बघू संध्याकाळपर्यंत जर पनीर झालं तर पनीरची भाजी, नाही तर मग नाही झालं तर काहीच नाही करू शकत. पण शिव्या खावा लागणार आहे, मग काय करणार आहे आता. सकाळपासून घरात एकटीच इतका कंटाळा आलाय मला. तरी पण आंघोळ वगैरे झाली, केस धुतले, केस धुवायला टाइम लागतो तरी केस धुतले, त्याच्यानंतर नारळ पाणी वगैरे सगळं झालं. पण इतका कंटाळा आला, एकटा असलं ना खूप कंटाळा येतो. काल भैया होता, संडे होता, त्याच्यामुळं पूर्ण दिवस कुठं गेला काही समजलं नाही. आजचा दिवस एकटीच आहे घरात, काय करायचं काय नाही. त्याच्यानंतर हे व्हिडिओ बनवते म्हणून थोडासा टाइमपास होतोय माझा. पण इतका कंटाळा येतोय आता मला घरात बसायचा. आणि असं झालंय कधी घरी जायची प्लॅनिंग चाललंय 20 तारखेला. घरी कधी जाईल, घरी गेलं का मग सगळ्यांना भेटणं होईल, सगळ्या गोष्टी. पण आता इथं कंटाळा येतोय. इथं बाहेर पण जाऊ शकत नाही, इतकं थंड वातावरण आहे ना आज. त्याच्यामुळं बाहेर पण कधी कधी खूप ऊन, प्रमाणाच्या बाहेर ऊन, पण आज इतकी थंडी आहे, मापाच्या बाहेर थंडी आहे. काय करायचं, पूर्ण दिवस असं चाललंय. झोपून किती झोपणार आहे. दुपारी झोपलं तर संध्याकाळी झोप येत नाही, संध्याकाळी झोपलं तर दिवसा झोप येत नाही. काय केलं पाहिजे सांगा बरं. काही व्हिडिओ पण कशाचे बनवू घरात, मला ते पण समजत नाही. घरात काय दाखवू शकतो, आपल्या घरासारखं तर इथं काही नाही आहे. एवढं काय आम्ही घेतलेलं नाही, थोड्याफार गोष्टी माझ्याकडं, त्याच्यातच ॲडजस्टमेंट करतो. त्याच गोष्टी परत डेली रुटीन म्हणा, ह्या गोष्टी दाखवायचं तर काय दाखवू मला ते पण समजत नाही. बघा ठीक आहे, मला वाटत होतं ते झालं. इथं पाऊस आलाय, पाऊस आलाय. बघू शकता मोबाईलवरती पण पूर्ण पाऊस पडलाय. मजा आहे आज. खूप थंड वातावरण आहे ना, त्याच्यामुळं सकाळपासून जो पाऊस चालू. एकदम नाजूक पाऊस आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे, काय इतका नाजूक पण नाही. पण जर मी भिजले याच्यात तर माझे परत केस वाळणार नाही. इकून तिकून मी केस वाळवले आणि आता परत ते केस वाळणार नाही. शिव बारिश आ रही, जल्दी जाओ. झाडं बघा किती सुंदर झाले. लहान पोरीने इथं खूप छान पानं येलो, ते सगळे पानं तोडून टाकले. इथं बघा फुल पण आलंय. इकडे काय, इथे मेथी वाटतं, इकडे पालक पण झाली आहे, पुदिना, मेथी. इथं खत बनत आहे, पुदिना, तुळस. इतकी थंड हवा आहे, मस्त वाटतंय. पण पाऊस सुरू झाला, एकदम रिमझिम पाऊस आहे. याच पावसात भिजायला आवडतं मला, पण मग आता नाही भिजू शकत मी. सर्दी मला लय लवकर होऊन जाते. सर्दी झाली, इतक्या शिंका येतील, मला रात्रभर झोपून देणार नाही, एवढ्या शिंका येतील प्रमाणाच्या बाहेर. सुंदर वातावरण झालंय, पाऊस पण येतोय, त्याच्यामुळे मला आता परत चहा पिऊशी वाटतोय. मी परत चहा ठेवलाय. तेव्हा एवढा चहा नकोय, पण काय करणार आहे, वातावरणच थंड आहे आणि इतकं सुंदर आहे वातावरण का चहा प्यायला नाहीच म्हणू शकत नाही. कॉफी तर पिऊ शकत नाही जास्त, कॉफीमध्ये खूप हीट असतं. ठीक आहे, चला चायच एन्जॉय करते. चाय, त्याच्याबरोबर पकोडा, अजून भारी. इथं मिरची पकोडा भेटतं, आपल्याकडं नाही जास्त भेटत, पण इकडे मिरची पकोडा भेटतो, इतका सुंदर राहतो. त्याच्यासोबत हिरवी चटणी. आता मला ते खाऊशी होत आहे, पण कोण जाईल आणायला एवढ्या पावसात. भेटल इथं, पण आणायला कोण जाईल. ठीक आहे, चाय एन्जॉय.
रात्रीच्या जेवणामध्ये मी वांग्याचं भरीत बनवलं होतं. इथं चुल्यावर तर नाही काही करू शकत ना, तर मी गॅसवरच वांग्याचं भरीत बनवते. पण भाजू शकत नाही, मग मी काय करते, अशा छोट्या छोट्या कापा करून आणि ते थोडंसं सॉफ्ट करून घेते, बरोबर छान होऊन जातं. तर मी रात्रीच्या जेवणात वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या आणि त्याच्यात काही नाही, हिरव्या मिरच्या, टमाटर हेच प्रकार टाकते. जास्त काही टाकत नाही, कारण की आम्हाला टमाटर कांदा टाकूनच वांग्याचं भरीत आवडतं आणि छान लागतं. जेवण करायला काय बया, असं दूध कोण पेत रे चमच्यानी? सगळ्याला माहिती तूच आहे. थँक्स टू वॉचिंग धिस ब्लॉग. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.